संकटांवर मात करण्यासाठी, जीवनात समृद्धी आणण्यासाठी आणि आपली स्वप्न पूर्ण करण्यासाठी आता आपल्याला साथ देतील शुभरत्न। आर्थिक, प्रापंचिक, राजकीय आणि शारीरिक भरभराटीसाठी आजच आपल्या राशीचं शुभरत्न परिधान करा। 5 पिढ्यांपासून विश्वासाची परंपरा। शुभरत्न केंद्र AH मोतीवाला, नेहरू चौक, महाराष्ट्र बँकेसमोर, निपाणी। मोबाईल 09448 142421। नादवडे इथं विठ्ठल रखुमाई मंदिरात आषाढी एकादशीचा उत्सव साजरा करण्यात येणार आहे। गेल्या वर्षीप्रमाणे यावर्षी देखील भव्य दिव्य असा कार्यक्रम होणार आहे। तालुक्यातील वारकऱ्यांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहावे असं आवाहन आषाढी एकादशी उत्सव समिती यांच्या वतीनं करण्यात आलं आहे। वैभववाडी तालुक्यात गेल्या वर्षीपासून नादवडे या गावी एकादशी दिवशी पंढरपूरप्रमाणे उत्सव केला जातो। साक्षात प्रति पंढरपूरप्रमाणे हा उत्सव साजरा केला जातो। या दिवशी पंचक्रोशीतून विविध दिंड्या दाखल होतात। एकादशी दिवशी संपूर्ण गावात हरिनामाचा गजर सुरू असतो। या दिवशी गावचं वातावरण भक्तिमय झालं असतं। दिंड्या, भजन, कीर्तनातून पांडुरंगाच्या नामाचा जयघोष केला जातो। वारकरी भाविक मोठ्या संख्येनं पांडुरंगाच्या दर्शनासाठी गर्दी करतात। यावर्षी दरवर्षी येथील विठ्ठल रखुमाई मंदिरात उत्सव होत असे, परंतु गेल्या वर्षीपासून भव्य दिव्य पद्धतीने हा कार्यक्रम साजरा केला जातो। हजारोंच्या संख्येनं भाविक या उत्सवाला हजेरी लावतात। यावर्षी या उत्सवाचं नियोजन करण्यात आलं आहे। 29 जून रोजी हा एकादशी उत्सव साजरा केला जाणार आहे। नमस्कार। गेल्या वर्षी आपल्या नादावड्या गावी विठ्ठल रखुमाईच्या मंदिरमध्ये आषाढी एकादशीचा उत्सव साजरा झाला। त्याचप्रमाणे यावर्षीही आषाढी एकादशीचा 29 जून 2023 रोजी उत्साह साजरा करायचा आहे। तरी यावर्षी प्रति पंढरपूर प्रमाणेच इथे हा उत्सव साजरा करायचा आहे। तरी सर्वांनी या उत्सवाचा लाभ घ्यावा। कार्यक्रमाची रूपरेषा 6 ते 7 विठ्ठल रखुमाई, दुग्धस्थान, वस्त्र घालणे, मंत्र, अभिषेक। सकाळी 7 ते 9 पूजा अर्चा होईल। सकाळी 9 वाजता नैवेद्य व आरती होईल। सकाळी 9:30 वाजता सर्व भाविकांना दर्शनासाठी मंदिर खुलं केलं जाईल। सकाळी 10 वाजता गावातील सर्व दिंड्या चव्हाटी मातेच्या मंदिराच्या इथे जमतील। तिथून मंदिरात अभंग गजर करून पुढे दिंडीला मार्गस्थ होतील। दुपारी 1 वाजता सर्व दिंड्यांचे श्री विठ्ठल रखुमाई मंदिरात आगमन होईल। दुपारी 2 ते 3 दर्शन, उपवास, फराळ वाटप होईल। दुपारी 3 ते 5 भजनाचा कार्यक्रम होईल। सायंकाळी 5 ते 7 सुश्राव्य कीर्तनाचा कार्यक्रम होईल। सायंकाळी 7 ते 10 वाजेपर्यंत गावातील स्थानिकांचे भजनं होतील। रात्री 10 ते 10:30 वाजेपर्यंत सेज आरती करून कार्यक्रमाची सांगता होईल। सर्व भाविकांना गावात, नादवड्या गावातील, आजूबाजूच्या सर्व गावातील सर्वांना विनंती असेल सर्वांना की या उत्सवाचा सर्वांनी लाभ घ्यावा आणि या उत्सवाची दिशा वाढवावी। आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल।